नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या अगोदरच्या काही लेक्चर्समध्ये आपण काही स्टँडर्ड डिस्क्रीट प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशन्स बघत होतो. ही स्टँडर्ड डिस्क्रीट प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशन्स बघत असताना आपण पहिल्यांदा डिस्क्रीट युनिफॉर्म डिस्ट्रीब्युशनबद्दल अभ्यास केलेला आहे. त्यानंतर बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन आपण अभ्यासलेला आहे. त्यानंतर हायपर जॉमेट्रिक डिस्ट्रीब्युशन सुद्धा आपण अभ्यासलेलं आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण पायसॉन डिस्ट्रीब्युशन बद्दल माहिती घेणार आहोत. आता हे जे पायसॉन डिस्ट्रीब्युशन आहे ते पायसॉन डिस्ट्रीब्युशन हे एका फ्रेंच मॅथमॅटिशियन पायसॉन नावाच्या त्यांनी 1837 मध्ये इन्व्हेंट केलेलं आहे, डिस्कवर केलेलं आहे. आता हे पायसॉन डिस्ट्रीब्युशन कसं अराईज होतं, कोणत्या सिच्युएशनमध्ये ते लागू पडतं किंवा अराईज होतं हे आपण बघणार आहोत. आता आपल्याला माहिती आहे की आपण ज्यावेळा बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन बघत होतो त्या बायनॉमियल डिस्ट्रीब्युशनमध्ये कोणत्या सिच्युएशन असतात की ज्यासाठी बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन लागू पडतं. तर एक म्हणजे तुमच्या जो काही तुम्ही रँडम एक्सपेरिमेंट करताय आणि त्याच्या ज्या ट्रायल्स घेताय त्या ट्रायल्स ह्या कशा असतात, इंडिपेंडंट असतात. अँड प्रोबॅबिलिटी ऑफ सक्सेस ॲट ईच इंडिपेंडंट ट्रायल इज अ कॉन्स्टंट असते. तर या सिच्युएशनमध्ये पायसॉन सिच्युएशनमध्ये सुद्धा ती कंडिशन असतेच. परंतु आपण बायनॉमियलऐवजी पायसॉनकडे कधी जातो तर जेव्हा ही जी प्रोबॅबिलिटी ऑफ सक्सेस जी असते ती प्रोबॅबिलिटी ऑफ सक्सेस कमी असते आपली आणि त्यावेळेला नंबर ऑफ ट्रायल्स ह्या आपल्या वाढत जातात, जास्त आपल्याला घ्याव्या लागतात किंवा जास्त आपल्याला तिथं त्यांचा नंबर असतो n. त्या सिच्युएशनमध्ये आपण बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन किंवा बायनॉमियल प्रॉबिलिटी फंक्शननं ती प्रॉबिलिटी न काढता आपण पायसॉनकडे वळत असतो. म्हणजेच पायसॉन ही लिमिटिंग केस ऑफ बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन आहे. म्हणजेच व्हेन युअर n दॅट इज नंबर ऑफ ट्रायल्स टेंड्स टू इन्फिनिटी, त्याचाच अर्थ म्हणजे प्रोबॅबिलिटी ऑफ सक्सेस टेंड्स टू 0. जसे जसे प्रोबॅबिलिटी ऑफ सक्सेस कमी कमी होत जाते तसं तसं तुमचे नंबर ऑफ ट्रायल्स वाढत जातात आणि त्या सिच्युएशनमध्ये आपण पायसॉन डिस्ट्रीब्युशनकडे जातो. म्हणजे बायनॉमियल डिस्ट्रीब्युशनच्या प्रोबॅबिलिटी फंक्शननी ती प्रोबॅबिलिटी न काढता आपण पायसॉन डिस्ट्रीब्युशनच्या प्रोबॅबिलिटीकडे आपण वळतो. मग त्याची डेफिनेशन काय आहे? हाऊ we define the Poisson distribution or any random variable which follows the Poisson distribution. So a discrete random variable x is said to follow Poisson distribution with parameter lambda if its PMF is given by probability of capital X takes value small x, that is probability of x of small x, that is P of x is equal to e raised to minus lambda, lambda raised to x upon x factorial, where range of variable is x equal to 0, 1, 2 up to so on, where lambda is greater than 0 and is equal to 0 otherwise. Symbolically we denote that x follows Poisson lambda by x follows p in bracket lambda, where lambda is a parameter of distribution. So lambda is made up of two parameters of binomial distribution, that is when n tends to infinity and p tends to 0, n into p exists. जेव्हा तेव्हा n into p हा लेस दॅन इन्फिनिटी असतो. म्हणून n into p जो आहे त्याला आपण लॅम्बडा मानतो, कारण n हा आणि p हे दोन्ही पण पॅरामीटर आहेत बायनॉमियलचे. त्यामुळे त्यांचं जे मल्टिप्लिकेशन असतं त्यांच्या मल्टिप्लिकेशनचा जो पॅरामीटर तयार होतो दॅट इज लॅम्बडा, आणि त्याला आपण पायसॉन डिस्ट्रीब्युशनचा पॅरामीटर समजतो. आता मगाशी मी म्हटल्याप्रमाणे पायसॉन डिस्ट्रीब्युशन हे बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन वरून पुढं आपल्याला मिळतं. दॅट इज नथिंग बट दी पायसॉन डिस्ट्रीब्युशन इज अ लिमिटिंग केस ऑफ बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन. बायनॉमियल डिस्ट्रीब्युशनची लिमिटिंग केस आपण त्याला म्हणतो.
म्हणजे तुम्हाला परीक्षेत प्रश्न असा सुद्धा येईल, पायसॉन डिस्ट्रीब्युशन इज अ लिमिटिंग केस ऑफ डॉट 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 डिस्ट्रीब्युशन, युनिफॉर्म, हायपरजॉमेट्रिक, बायनॉमियल, नन ऑफ द अबव. तर तुम्हाला ते लक्षात आलं पाहिजे की पायसॉन डिस्ट्रीब्युशन इज अ लिमिटिंग केस ऑफ अ बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन. तर ही कशा पद्धतीने लिमिटिंग केस येते त्याचा प्रूफ आपल्याकडे आहे, परंतु ते अभ्यासक्रमात तुम्हाला इथं बघा, suppose x follows a binomial distribution with n comma p. If n tends to infinity and p tends to 0 in such a way that np is equal to lambda and which is less than infinity remains constant, then PMF of binomial distribution approaches to PMF of Poisson distribution with parameter lambda. That is, limit as n tends to infinity and p tends to 0 on binomial distribution or binomial PMF, that is equal to Poisson distribution or Poisson PMF with lambda equal to n into p. अशा पद्धतीने ते आपल्याला मिळत असतं. मग इथं जर आपण त्याचा प्रूफ बघूया, एक ओझरतं प्रूफ बघूया. Proof x follows binomial with np having PMF ncx p raised to x q raised to n minus x, where x takes value 0 to n, q is equal to 1 minus p and is equal to 0 otherwise. ncx चा आपण फॅक्टोरियल फॉर्ममध्ये लिहिलं तर n फॅक्टोरियल अपॉन x फॅक्टोरियल अपॉन n मायनस x फॅक्टोरियल इंटू p रेस टू x इंटू q रेस टू n मायनस x. आता n फॅक्टोरियल आपणला कसा होईल तयार, n फॅक्टोरियल विल बी n मायनस n इंटू n मायनस 1 इंटू n मायनस 2 इंटू डॉट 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 n मायनस x मायनस 1 इंटू n मायनस x फॅक्टोरियल अपॉन x फॅक्टोरियल इंटू n मायनस x फॅक्टोरियल p रेस टू x 1 मायनस p रेस टू n मायनस x. q म्हणजे 1 मायनस p असतो, तर ती व्हॅल्यू पुट केली आपण. आता काय केलं आपण नेक्स्ट लाईनला, n मायनस एक्स फॅक्टोरियल n मायनस एक्स फॅक्टोरियल तुमचा कॅन्सल होईल आणि 1 अपॉन एक्स फॅक्टोरियल हा बाहेर आला कारण तो डिनॉमिनेटरच आहे सगळ्यांचा, आणि जे वरती n इंटू n मायनस 1 n मायनस 2 अप टू n मायनस एक्स मायनस 1 हे जे आहे तिथपर्यंत जे आहेत यांच्या टर्म त्यातून n कॉमन काढला. तर आता n मायनस 1 n मायनस 2 अप टू n मायनस एक्स मायनस 1 ह्यातून किती आपल्याला n निघतील बाहेर कॉमन, तर एक्स मायनस 1 इतके n निघतील आणि एक्स वा n म्हणजे बाहेर आहे ऑलरेडी तो n, त्यामुळं टोटल x इतके n चं मल्टिप्लिकेशन होईल आणि टोटल n इतक्या x इतक्या n चं मल्टिप्लिकेशन म्हणजे n रेस टू x. त्यामुळं त्यातून n कॉमन काढलेला पहिल्या n मधून n कॉमन निघाला 1 होईल, ब्रॅकेटमधून n कॉमन निघाला तर n मायनस 1 अपॉन n होईल इंटू 1 मायनस 2 अपॉन n डॉट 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 1 मायनस एक्स मायनस 1 अपॉन n होल सगळ्यांना मल्टिप्लिकेशन n रेस टू x, पुढं p रेस टू x 1 मायनस p रेस टू n मायनस x. तसंच आता n रेस टू x आणि p रेस टू x त्यांना आपण एकत्र केलं, दॅट इज np रेस टू x अपॉन x फॅक्टोरियल तसंच आला आणि आतमध्ये 1 मायनस 1 अपॉन n 1 मायनस 2 अपॉन n डॉट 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 1 मायनस एक्स मायनस 1 अपॉन n इंटू 1 मायनस p रेस टू n मायनस x. पुट x लॅम्बडा इज इक्वल टू n इंटू p, म्हणजे n इंटू p ला लॅम्बडा म्हटलं आणि p म्हणजे काय होईल आपला लॅम्बडा बाय n होईल. त्या पद्धतीनं पुढच्या टर्म्स आल्या आणि लिमिट घेतलं n टेन्स टू इन्फिनिटीवरचं. तर लिमिट घेतलं n टेन्स टू इन्फिनिटी ऑफ p ऑफ x इज इक्वल टू लॅम्बडा रेस टू x अपॉन x फॅक्टोरियल लिमिट ॲज n टेन्स टू इन्फिनिटी ऑफ 1 मायनस 1 अपॉन n इंटू 1 मायनस 2 अपॉन n डॉट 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 1 मायनस x मायनस 1 अपॉन n इंटू 1 मायनस लॅम्बडा बाय n रेस टू n मायनस लॅम्बडा n मायनस x. मग आता लिमिट ॲज n टेन्स टू इन्फिनिटी असल्यामुळं n ची व्हॅल्यू आपण इन्फिनिटी पुट केली तर ते ब्रॅकेटमधल्या ज्या सगळ्या टर्म आहेत त्या ब्रॅकेटमधल्या टर्म होतील 1. ओके, सो लिमिट ॲज n टेन्स टू इन्फिनिटी p ऑफ x इज इक्वल टू लॅम्बडा रेस टू x अपॉन x फॅक्टोरियल इन ब्रॅकेट 1 मायनस 0 इंटू 1 मायनस 0 इंटू 1 मायनस 0 अशा पद्धतीने होईल. आणि लिमिट as n tends to infinity 1 minus lambda raised to n upon limit as n tends to infinity 1 minus lambda raised to x, कारण n minus x जो होता 1 minus lambda upon n raised to n minus x जो होता तो minus x होता, तो ती पॉवर आपण डिनॉमिनेटरला घेतली, एवढंच केलं. we know that this is the formula of the limit, that is limit as n tends to infinity 1 minus lambda upon n raised to n is equal to e raised to minus lambda असतं. This is a standard
रिझल्ट इन द लिमिट. हे तुम्ही 11वीला वगैरे अभ्यासला असेल. सो लिमिट ॲज n टेन्स टू इन्फिनिटी p ऑफ x इज इक्वल टू लॅमडा रेस टू x अपॉन x फॅक्टोरियल. आणि मग तुमचा जो लिमिट ॲज जो न्यूमरेटर आहे लिमिट 1 मायनस लॅमडा अपॉन n रेस टू n, त्याच्याबद्दल e रेस टू मायनस लॅमडा आला. आणि लिमिट ॲज n टेन्स टू इन्फिनिटी 1 मायनस लॅमडा अपॉन n रेस टू x, तो तुमचा 1 होईल, कारण n ची व्हॅल्यू इन्फिनिटी पुट केल्यानंतर 1 मायनस 0 रेस टू x दॅट इज 1 होईल. सो फायनल आपल्याला e रेस टू मायनस लॅमडा लॅमडा रेस टू x अपॉन x फॅक्टोरियल अशी टर्म मिळेल. सो that is nothing but RHS is the PMF of Poisson distribution. So RHS is a PMF of Poisson. Since RHS is a PMF of Poisson distribution, we can say that binomial distribution is a Poisson distribution is a limiting case of a binomial distribution. आता मग इथं काही रिअल लाईफ एक्झाम्पल्स आहेत की ज्यामध्ये ज्या सिच्युएशनमध्ये तुमचं पायसॉन डिस्ट्रीब्युशन ऑकर होतं आहे आपण बघू शकतो. व्हेन द इव्हेंट्स आर रेअरली ऑकर्स इन अ शॉर्ट इंटरवल ऑफ टाइम द पायसॉन डिस्ट्रीब्युशन इज यूज्ड. द फॉलोइंग आर नंबर ऑफ इलुस्ट्रेशन्स इन अ डेली लाईफ. नंबर ऑफ प्रिंटिंग मिस्टेक्स ऑन ए पेज ऑफ अ बुक. आता एखाद्या पुस्तकाच्या पानावरती ज्या नंबर ऑफ प्रिंटिंग मिस्टेक्स असतात त्याचं जे डिस्ट्रीब्युशन असतं दॅट इज अ पायसॉन डिस्ट्रीब्युशन. कारण प्रिंटिंग मिस्टेक्स हा रेअरली ऑकर होणारा इव्हेंट आहे, त्यामुळं दॅट नंबर ऑफ प्रिंटिंग मिस्टेक्स ऑन ए पेज ऑफ बुक फॉलोज दी पायसॉन डिस्ट्रीब्युशन. सेकंड, दी नंबर ऑफ ब्लड डोनर्स ऑफ ओ ग्रुप. जसे ओ ग्रुपचे ब्लड डोनर कसे असतात, रेअर असतात, त्यामुळे नंबर ऑफ ब्लड डोनर्स ऑफ ग्रुप ओ दॅट फॉलोज अ पायसॉन डिस्ट्रीब्युशन. देन नंबर ऑफ पेशंट सफरिंग फ्रॉम ए बॅड रिॲक्शन ड्यू टू इंजेक्शन. इंजेक्शनमुळे होणारे बॅड रिॲक्शन जे असतात त्यांचा नंबर त्या पेशंटचा दॅट ऑल्सो फॉलोज दी पायसॉन डिस्ट्रीब्युशन. नंबर ऑफ डिफेक्टिव्स इन ए गुड लॉट ऑफ लार्ज साइज दॅट ऑल्सो फॉलोज दी पायसॉन डिस्ट्रीब्युशन. Number of alpha particles emitted from the radioactive elements, that is also example of Poisson distribution. So these are the real life examples where Poisson distribution can be used, or Poisson distribution of or these examples are of the Poisson variate. So next we have to see the mean of Poisson distribution. How to find the mean of Poisson distribution. Poisson distribution चा मीन कसा येतो किंवा तो किती असतो हे आपल्याला बघायचं आहे. तर आपल्याला माहिती आहे की x follows a Poisson distribution with lambda having PMF. Probability of x is equal to e raised to minus lambda lambda raised to x upon x factorial, where x is equal to 0 1 2 up to so on, and lambda is greater than 0 and is equal to 0 otherwise. We know that mean is equal to expected value of x. So as we know expected value of x from definition of expected value of x, summation over x into p of x. Here for the Poisson distribution x running from 0 to infinity, so summation over 0 to infinity x into e raised to minus lambda lambda raised to x upon x factorial. आता तुम्ही समेशन मध्ये काय करणार, x ची व्हॅल्यू 0 1 2 अशा पुट करून ती सम घेणार. सो x ची व्हॅल्यू 0 पुट केली प्लस x ची व्हॅल्यू 1 पुट केली प्लस असं त्या पद्धतीनं ते समेशन घेणार आहोत. पण इथं x ची व्हॅल्यू जर 0 पुट केली तर x इथं मल्टिप्लायर असल्या कारणानं ती टर्म आहे x इक्वल टू 0 ची ती व्हॅनिश होणार आहे, 0 होणार आहे. त्यामुळे ती टर्म समेशनमध्ये घेतली काय न घेतली काय दोन्ही सारखंच असेल. त्यामुळं आपलं समेशन इज अ स्टार्ट फ्रॉम x इक्वल टू 1 टू इन्फिनिटी. सो समेशन x स्टार्ट फ्रॉम 1 to infinity x into e raised to minus lambda lambda raised to x upon x factorial. Summation x running from 1 to infinity x into e raised to minus lambda lambda raised to x into lambda raised to minus 1 into lambda. अशा पद्धतीने ते ॲडजस्टमेंट आपण केली. लॅम्बडा रेज टू मायनस 1 एकदा घेतलं आणि लॅम्बडा रेज टू प्लस एकदा घेतलं अपॉन x इज स्प्लिटेड ॲज x into x minus 1 factorial. So lambda into lambda raised to minus lambda into e raised to minus lambda
हा तुमचा कॉन्स्टंट आहे, त्यामुळे तो समेशनच्या बाहेर येईल. सो लॅम्बडा इंटू ई रेस टू मायनस लॅम्बडा ई कम्स आउट फ्रॉम द समेशन. इन द समेशन लॅम्बडा इंटू समेशन एक्स रनिंग फ्रॉम 1 to infinity लॅम्बडा रेस टू एक्स मायनस 1 अपॉन एक्स मायनस 1 फॅक्टोरियल. कारण एक्स न्यूमरेटरचा आणि डिनॉमिनेटरचा एक्स काय होईल, कॅन्सल होईल, आणि एक्स रेस टू लॅम्बडा आणि एक्स रेस टू मायनस लॅम्बडा विल बी बिकम अ लॅम्बडा रेस टू एक्स मायनस 1. अशा पद्धतीनं तुम्हाला लॅम्बडा रेस टू एक्स मायनस 1 अपॉन एक्स मायनस 1 फॅक्टोरियल अशा पद्धतीने ते मिळेल. आता आपली एक्सची जी रेंज आहे त्या एक्सच्या रेंज ला काय केलं, एक्सची रेंज आपली काय, एक्स इक्वल टू 1, 2, 3, डॉट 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 कॉमा लॅम्बडा इन्फिनिटी. सो त्यातून काय केलं आपण, RHS आणि LHS दोन्हीकडून एक्समधून एक्सच्या प्रत्येक व्हॅल्यूमधून 1 मायनस केलं. म्हणजे LHSला एक्स मायनस 1 इज इक्वल टू काय होईल, 0, 1, 2, डॉट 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 एक्स मायनस इन्फिनिटी मायनस 1, आणि इन्फिनिटी मायनस 1 इज नथिंग बट दी इन्फिनिटी. त्यामुळं एक्सची रेंज 1 to इन्फिनिटी इज नथिंग बट एक्स मायनस 1ची रेंज 0 to इन्फिनिटी. सो नेक्स्ट स्टेपला आपण ती रेंज लिहिली आहे, समेशन एक्स मायनस 1 रनिंग फ्रॉम 0 to इन्फिनिटी लॅम्बडा रेस टू एक्स मायनस 1 अपॉन एक्स मायनस 1 फॅक्टोरियल. ओके, आता नेक्स्ट लाईनला आपण काय करणार आहोत, पुट वाय इज इक्वल टू एक्स मायनस 1. एक्स मायनस 1च्या ऐवजी आपण वाय पुट करणार आहोत. सो मीन इज इक्वल टू लॅम्बडा इंटू ई रेस टू मायनस लॅम्बडा समेशन वाय रनिंग फ्रॉम 0 to इन्फिनिटी लॅम्बडा रेस टू वाय अपॉन वाय फॅक्टोरियल. आता ही समेशन वाय रेस टू लॅम्बडा अपॉन वाय फॅक्टोरियल जी आहे, दिस इज अ सेरीज, आणि याचं ही सेरीज म्हणजे एक्सपोनेन्शियल सेरीज आहे. सो इट्स व्हॅल्यू इज नथिंग बट ई रेस टू लॅम्बडा अशी आहे. दिस इज अ स्टँडर्ड फॉर्म्युला. इथं बघा, लॅम्बडा इंटू ई रेस टू मायनस लॅम्बडा समेशन वाय रनिंग फ्रॉम 0 to इन्फिनिटी वाय रेस टू लॅम्बडा अपॉन वाय फॅक्टोरियल. त्याच्यामध्ये वायची व्हॅल्यू 0, 1, 2 अप टू इन्फिनिटीपर्यंत जर पुट केल्या तर लॅम्बडा रेस टू 0 अपॉन 0 फॅक्टोरियल प्लस लॅम्बडा अपॉन 1 फॅक्टोरियल प्लस लॅम्बडा स्क्वेअर अपॉन 2 फॅक्टोरियल प्लस लॅम्बडा क्यूब अपॉन 3 फॅक्टोरियल प्लस डॉट डॉट डॉट. म्हणजेच काय होणार आहे, लॅम्बडा इंटू ई रेस टू मायनस लॅम्बडा इंटू ब्रॅकेट 1 प्लस लॅम्बडा अपॉन 1 फॅक्टोरियल प्लस लॅम्बडा स्क्वेअर अपॉन 2 फॅक्टोरियल प्लस लॅम्बडा क्यूब अपॉन 3 फॅक्टोरियल प्लस डॉट डॉट डॉट. आणि ही म्हणजे सेरीज इज एक्सपोनेन्शियल सेरीज ई रेस टू लॅम्बडा असं त्याची व्हॅल्यू असणार आहे. सो लॅम्बडा इंटू ई रेस टू मायनस लॅम्बडा इंटू ई रेस टू लॅम्बडा. So e raised to minus lambda and e raised to lambda will be get cancelled and only lambda will remain there. So mean of Poisson distribution is equal to lambda. अशा पद्धतीनं Poisson distribution चा मीन आपला काय येतोय, लॅम्बडा येतोय. आता आपल्याला त्याचा व्हेरियन्स काढायचा आहे. सो व्हेरियन्स ऑफ Poisson distribution इज, Poisson distribution चा व्हेरियन्स आपण कसा काढणार बघा, व्हेरियन्स इज इक्वल टू एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स स्क्वेअर मायनस स्क्वेअर ऑफ इट्स एक्सपेक्टेड व्हॅल्यू. सो here expected value of x is nothing but the mean and that is equal to lambda, and expected value of x square ही आपल्याला काढावी लागेल. So expected value of x square is summation over x into x square into p of x. Since x follows Poisson lambda, expected value of x square is equal to summation over x running from 0 to infinity x square into p of x. आता तो x square जो आहे तो x square स्प्लिट केला, कसा स्प्लिट केला, एक्स इंटू एक्स मायनस 1 प्लस एक्स अशा पद्धतीने तो स्प्लिट केला. म्हणजे एक्स स्क्वेअरबद्दल आपण ती व्हॅल्यू पुट करणार आहोत. हे जर तुम्ही सॉल्व केलं स्क्वेअर ब्रॅकेटमधलं तर तुम्हाला त्याचा आन्सर एक्स स्क्वेअरच मिळेल. एक्सनं आत मल्टिप्लाय करून बघा, एक्स इंटू एक्स एक्स स्क्वेअर मायनस एक्स प्लस एक्स कॅन्सल होईल आणि एक्स स्क्वेअर मिळेल. हे आपल्या ॲडजस्टमेंटसाठी आपण त्या पद्धतीने एक्सला स्प्लिटअप केलेला आहे. सो समेशन एक्स रनिंग फ्रॉम 0 to इन्फिनिटी एक्स एक्स इंटू एक्स मायनस 1 प्लस एक्स इंटू पी ऑफ एक्स. आता यामध्ये एक्सची रेंज 0 आणि 1 जर पुट केली आपण तर दोन्ही टर्म 0 होणार आहेत आपल्या त्या समेशनमधल्या. त्यामुळं बघा इथं मी नेक्स्ट जी स्प्लिटअप केलेलं होतं ते फक्त समेशन पी ऑफ एक्स ते देऊन एकमेकांना टाकलं, स्क्वेअर ब्रॅकेट सॉल्व केला थोडक्यात. तर स्क्वेअर ब्रॅकेट सॉल्व केला तर बघा काय होईल, समेशन एक्स इंटू एक्स मायनस 1 इंटू पी ऑफ एक्स प्लस समेशन एक्स इंटू पी ऑफ एक्स अशा पद्धतीने ते स्प्लिटअप होईल. आणि समेशन एक्स इंटू पी ऑफ एक्स म्हणजे एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स अँड दॅट इज लॅम्बडा, ती आपण तिथं व्हॅल्यू पुट करणार आहोत. आणि
पहिली जी टर्म आहे त्या समेशनमधली, त्या पहिल्या टर्ममध्ये x इक्वल टू 0 व्हॅल्यू पुट केली आणि x इक्वल टू 1 व्हॅल्यू जरी पुट केली तर त्या दोन्ही टर्म 0 होत आहेत. त्यामुळं समेशन आपलं जे आहे ते स्टार्ट्स फ्रॉम 2 टू इन्फिनिटी, तिथून ते स्टार्ट होईल. बिकॉज terms for x equal to 0 and x equal to 1 vanishes. So summation will starts from x equal to 0 to infinity x into x minus 1 into p of x plus lambda. त्याच पद्धतीनं मग काय होईल, p of x ची व्हॅल्यू e रेस टू मायनस लॅम्बडा, लॅम्बडा रेस टू x अपॉन x फॅक्टोरियल आपण पुट केली तिथं. नेक्स्ट लाईनला आपण फक्त ॲडजस्टमेंट करणार आहोत. ॲडजस्टमेंट काय केली बघा, समेशन x रनिंग फ्रॉम 2 टू इन्फिनिटी x इंटू x मायनस 1 e रेस टू मायनस लॅम्बडा, तसंच लॅम्बडा रेस टू x जो आहे तो तसाच, फक्त लॅम्बडा रेस टू मायनस 2 इंटू लॅम्बडा रेस टू 2 एवढी ॲडजस्टमेंट केली. डिवायडेड बाय x फॅक्टोरियल जो होता तो 2 घरं पाठीमागे घेतला, x इंटू x मायनस 1 इंटू x मायनस 2 फॅक्टोरियल. कारण आपला न्यूमरेटरला x इंटू x मायनस 1 जो आहे तो आपल्याला कॅन्सल करायचा आहे, त्यासाठी x फॅक्टोरियल तसा स्प्लिट केला, प्लस लॅम्बडा पुढचा तसाच. आता x इंटू x मायनस 1 न्यूमरेटरचा आणि डिनॉमिनेटरचा कॅन्सल होईल आणि ई रेस टू मायनस लॅम्बडा आणि लॅम्बडा स्क्वेअर आहे तो आपण बाहेर घेऊ शकतो समेशनच्या, आणि लॅम्बडा रेस टू जो आहे तो लॅम्बडा रेस टू एक्स मायनस 2 असा तो घेऊ शकतो अपॉन एक्स मायनस 2 फॅक्टोरियल. सो समेशन एक्स रनिंग फ्रॉम 2 टू इन्फिनिटी ई रेस टू मायनस लॅम्बडा, लॅम्बडा रेस टू एक्स मायनस 2 इंटू लॅम्बडा स्क्वेअर अपॉन एक्स मायनस 2 फॅक्टोरियल प्लस लॅम्बडा तसाच. ई रेस टू मायनस लॅम्बडा, लॅम्बडा रेस टू 2 हा बाहेर आला समेशनच्या. समेशन स्टार्टिंग फ्रॉम 2 टू इन्फिनिटी एक्स रेस टू लॅम्बडा रेस टू एक्स मायनस 2 अपॉन एक्स मायनस 2 फॅक्टोरियल अपॉन प्लस लॅम्बडा. फॅक्टोरियल तिथं राहिलंय लिहायचं, फॅक्टोरियलचं साईन लिहायचं राहिलंय, सो यू कन्सिडर इट. मग आपण जर समजा एक्सची रेंज x इक्वल टू 2, 3, 4, 5 डॉट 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 इन्फिनिटी अशी असेल तर आपण दोन्ही साईडमधून 2 मायनस केला तर x मायनस 2 इज इक्वल टू आपल्याला काय मिळेल, प्रत्येक व्हॅल्यूतून 2 वजा करायचा आपल्याला, तर 2 मधून 2 वजा केला तर 0 राहील, 3 मधून 2 वजा केला तर 1 राहील, 4 मधून 2 वजा केला तर 2 राहील. म्हणजे x मायनस 2 इज इक्वल टू मला 0, 1, 2, 3 अप टू इन्फिनिटी अशा व्हॅल्यू मिळेल. कारण मायनस इन्फिनिटी इन्फिनिटी मायनस 2 इज इक्वल टू अगेन इन्फिनिटीज. त्यामुळं x मायनस 2 विल गेट व्हॅल्यूज 0, 1, 2 अप टू इन्फिनिटी. सो x equal to 2 to infinity is nothing but x minus 2 is equal to 0 to infinity. So lambda square e raised to minus lambda summation over x minus 2 is equal to 0 to infinity lambda raised to x minus 2 upon x minus 2 factorial plus lambda. आता इथं काय करणार आहोत आपण, पुट y is equal to x minus 2, y is equal to x minus 2 आपण पुट करणार. तर आपल्याला काय मिळेल, लॅम्बडा स्क्वेअर e raised to minus lambda into bracket summation y running from 0 to infinity lambda raised to y upon y factorial plus lambda. आता हे e raise lambda summation lambda raised to y upon y factorial y running from 0 to infinity nothing but e raised to lambda. तर ती व्हॅल्यू आपण तिथं पुट केली तर काय मिळेल, लॅम्बडा स्क्वेअर e raised to minus lambda into e raised to lambda plus lambda. ई रेस टू मायनस लॅम्बडा आणि ई रेस टू लॅम्बडा कॅन्सल होईल आणि आपल्याला एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स स्क्वेअर काय मिळेल, लॅम्बडा स्क्वेअर प्लस लॅम्बडा अशी ती एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स स्क्वेअर मिळेल. सो एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स स्क्वेअर इज इक्वल टू लॅम्बडा स्क्वेअर प्लस लॅम्बडा. Therefore variance is equal to expected value of x square minus square of expected value of x. So lambda square plus lambda minus lambda square will be get cancelled and only lambda will remain. So for Poisson distribution mean is equal to variance and that is equal to parameter of your Poisson distribution. So if x is equal to or x follows a Poisson distribution with parameter lambda is equal to 2, then mean is equal to 2 and variance equal to 2. From this we can say like that. So now PGF of Poisson distribution. How to find PGF? As we know that x follows Poisson distribution with parameter lambda having PMF e raised to minus lambda, lambda raised to x upon x factorial, where x takes value 0, 1, 2 and so on. Lambda is greater than 0 and is equal to 0 otherwise.
and PGF of x is denoted by Px of s, and that is nothing but expected value of s raised to x. So expected value of s raised to x is nothing but the expectation of function of random variable. So from the definition of expectation of function of random variable, summation over x, s raised to x into p of x. Here x running from 0 to infinity, so summation x running from 0 to infinity s raised to x e raised to minus lambda, lambda raised to x upon x factorial. आता इथं लॅम्बडा आणि s ची पॉवर सेम आहे, त्यामुळे आपण ते जे बेस आहे ते एकत्र करून त्यांची पॉवर कॉमन लिहू शकतो, आणि e रेज टू मायनस लॅम्बडा आहे ते काय होईल आपलं समेशनच्या बाहेर येईल. सो e रेज टू मायनस लॅम्बडा समेशन ओव्हर x रनिंग फ्रॉम 0 टू इन्फिनिटी लॅम्बडा रेज टू लॅम्बडा यस रेज टू एक्स अपॉन एक्स फॅक्टोरियल असं होईल. आता समेशन लॅम्बडा रेज टू एक्स अपॉन लॅम्बडा यस रेज टू एक्स अपॉन एक्स फॅक्टोरियल ह्याच्याबद्दल आपण काय लिहू शकतो, ई रेज टू मायनस ई रेज टू प्लस लॅम्बडा यस. सो अशा पद्धतीने ते स्प्लिट होईल सिरीज, आणि त्या सिरीजबद्दल ई रेज टू लॅम्बडा यस असं आपल्याला ती एक्सपोनेन्शियल सिरीज असल्यामुळे ती ई रेज टू लॅम्बडा यस असे आपल्याला ते मिळेल. सो ई रेज टू मायनस लॅम्बडा इंटू ई रेज टू प्लस लॅम्बडा यस, दॅट विल बिकम ए ॲडिशन ऑफ द पॉवर्स of e. So e raised to minus lambda plus lambda s, त्यातून आपण काय केलं मायनस लॅम्बडा कॉमन काढलं, तर मायनस लॅम्बडा कॉमन काढलं तर आपल्याला pgf ऑफ x काय मिळेल e रेज टू मायनस लॅम्बडा इंटू ब्रॅकेट 1 मायनस s. सो दिस इज द प्रोबॅबिलिटी जनरेटिंग फंक्शन ऑफ द Poisson distribution. So and it is unique for every distribution. प्रत्येक डिस्ट्रीब्युशनसाठी ते युनिक असतं. सो इट इज अ युनिकनेस प्रॉपर्टी ऑफ PGF. नाउ नेक्स्ट वी हॅव टू प्रूव्ह ॲडिटिव्ह प्रॉपर्टी फॉर अ Poisson डिस्ट्रीब्युशन. ॲडिटिव्ह प्रॉपर्टी म्हणजे काय, दोन व्हेरिएबल आहेत जे इंडिपेंडंट आहेत आणि ज्यांचं डिस्ट्रीब्युशन हे Poissonच आहे विथ पॅरामीटर लॅम्बडा 1 आणि लॅम्बडा 2. तर त्या दोन व्हेरिएबलची आपण ॲडिशन घेतली x प्लस वाय, तर ती ॲडिशन दॅट इज x plus y follows Poisson distribution, again Poisson distribution with parameter lambda 1 plus lambda 2. Okay, this is nothing but the additive property. So statement is, if x and y are two independent Poisson variates with parameters lambda 1 and lambda 2 respectively, then the distribution of sum x plus y is also follows Poisson distribution with parameters lambda 1 plus lambda 2. Symbolically, x follows a Poisson distribution with lambda 1 and y follows a Poisson distribution with lambda 2. Also x and y are independent, then x plus y follows a Poisson distribution with parameters lambda 1 plus lambda 2. This is nothing but the statement of additive property. Now we have to see the proof of additive property. We have to prove this additive property. How we can prove this? To prove this additive property, we यूज ती पीजीएफचा यूज करून आपण ती ॲडिटिव्ह प्रॉपर्टी प्रूव्ह करणार आहोत. आता आपल्याकडे दोन व्हेरिएबल आहेत एक्स आणि वाय असे दोन व्हेरिएबल आहेत, दोन्ही इंडिपेंडंट आहेत. त्यातला एक्स काय करतोय Poisson डिस्ट्रीब्युशन फॉलो करतोय विथ पॅरामीटर लॅम्बडा 1, आणि दुसरा वाय जो आहे तो पण Poisson डिस्ट्रीब्युशन फॉलो करतोय विथ पॅरामीटर लॅम्बडा 2. ओके, मग आता जर x follows Poisson distribution with lambda 1, then PGF of x is equal to Px of s is equal to expected value of s raised to x, and that is equal to e raised to minus lambda 1 into bracket 1 minus s. This is equation 1. Similarly, PGF of y follows Py of s, that is equal to expected value of s raised to y, and that is equal to e raised to minus lambda 2 into 1 minus s. This is a equation 2. So here our aim is to find the distribution of x plus y, that is we have to find PGF of z, that is equal to z equal to x plus y. x plus y चा आपल्याला PGF फाइंड करायचा आहे, म्हणजेच त्याला आपण x plus y ला z म्हटलेलं आहे. युनिकनेस प्रॉपर्टीनुसार आपलं जे PGF आपण z चं काढणार आहोत ते कुठल्या डिस्ट्रीब्युशन सारखं दिसतंय त्याच्यावरून ते डिस्ट्रीब्युशन तुमच्या z चं म्हणजेच x plus y चं असेल असं आपल्याला त्याच्यावरून सांगू शकतो आपण. सो PGF of z
इज इक्वल टू पी झेड ऑफ यस इक्वल टू एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ यस रेस टू झेड. झेड म्हणजेच काय एक्स प्लस वाय, त्यामुळे झेडची व्हॅल्यू आपण तिथं पुट केली एक्स प्लस वाय. सो एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ यस रेस टू एक्स इंटू यस रेस टू वाय झालं, कारण पॉवरची ॲडिशन आहे म्हटल्यावर सेपरेट पॉवर आपण करून लिहिल्या, त्यांचा बेस सेमच आहे. सो एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ यस रेस टू एक्स इंटू यस रेस टू वाय. आता हे काय जॉईंट एक्सपेक्टेशन आहे दोन्ही व्हेरिएबलचं. तर एक्स आणि वाय हे इंडिपेंडंट असल्या कारणानं जॉईंट एक्सपेक्टेशन ऑफ फंक्शन ऑफ टू रँडम व्हेरिएबल्स इज इक्वल टू their separate expectations or product of their separate expectations. So expected value of s raised to x into expected value of s raised to y असं ते झालेलं आहे. So x and y are independent. x and y are independent असल्यामुळे ते separate expectationचा product झाला तो. So px of s into py of s. Expected value of s raised to x म्हणजेच काय? It is nothing but pgf of x, and expected value of s raised to y म्हणजे काय? That is a pgf of y. So px of s into py of s. त्यामुळे ते pgf आपण दोन्ही पुट केले तर e raised to minus lambda 1 into 1 minus s into e raised to minus lambda 2 into 1 minus s. आता दोघांचा पाया समान असल्यामुळे घातांकाची बेरीज होईल. त्यामुळे e raised to minus lambda 1 plus lambda 2 इंटू 1 मायनस यस, कारण 1 मायनस यस आपण दोन्हीकडून कॉमन काढलं तर मायनस ब्रॅकेटच्या बाहेर घेतलं तर लॅम्बडा 1 प्लस लॅम्बडा 2 हे ब्रॅकेटमध्ये राहील. सो ई रेस टू मायनस लॅम्बडा 1 प्लस लॅम्बडा 2 इंटू 1 मायनस यस. सो लॅम्बडा 1 प्लस लॅम्बडा 2ला आपण लॅम्बडा डॅश म्हटलं तर पी झेड ऑफ यस काय मिळालं आपला ई रेस टू मायनस लॅम्बडा डॅश इंटू 1 मायनस यस, वेअर लॅम्बडा डॅश इज इक्वल टू लॅम्बडा 1 प्लस लॅम्बडा 2. आता RHS जर तुम्ही बघितली तर RHS लुक लाईक अ PGF ऑफ पायथॉन डिस्ट्रीब्यूशन विथ पॅरामीटर लॅम्बडा डॅश इज इक्वल टू लॅम्बडा 1 प्लस लॅम्बडा 2. ओके, त्यामुळं आपण काय म्हणू शकतो Z फॉलोज दॅट इज Z इज इक्वल टू एक्स प्लस वाय फॉलोज पायथॉन डिस्ट्रीब्यूशन विथ पॅरामीटर लॅम्बडा 1 प्लस लॅम्बडा 2. सो इन दिस वे we can prove that sum of two independent Poisson variates having parameters lambda 1 and lambda 2 also follows a Poisson distribution with parameters lambda 1 plus lambda 2. So in this way we can prove the additive property of a Poisson distribution. अशा पद्धतीने आपण Poisson distribution ची additive property काय करू शकतो प्रूव्ह करू शकतो. नेक्स्ट आपल्याला जे प्रूव्ह करायचं आहे दॅट इज नथिंग बट दी रिकरन्स रिलेशन ऑफ पायथॉन डिस्ट्रीब्यूशन. आता हे रिकरन्स रिलेशन प्रूव्ह करणं म्हणजे काय तर दोन सक्सेसिव्ह प्रोबॅबिलिटीमध्ये काय रिलेशन आहे थिअरॉटिकल ते आपण प्रूव्ह करू शकतो किंवा काढू शकतो, आणि त्याच्यावरनं मग आपल्याला काय मिळतं तर सक्सेसिव्ह प्रोबॅबिलिटीज काढता येतात. म्हणजे माझ्याकडे प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स इक्वल टू 0 असेल तर प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स इक्वल टू 1 मी काढू शकतो रिकरन्स रिलेशन वापरून. मग जर प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स इक्वल टू 1 मला मिळाली तर प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स इक्वल टू 2 आपण काढू शकतो रिकरन्स रिलेशन वापरून. असं दोन सक्सेसिव्ह प्रोबॅबिलिटीमधलं जे काही रिलेशन आहे दॅट इज नथिंग बट द रिकरन्स रिलेशन, त्याला रिकरन्स रिलेशन म्हणतात. तर हे रिकरन्स रिलेशन प्रूव्ह करत असताना आपल्याला माहिती आहे की एक्स फॉलोज पायथॉन डिस्ट्रीब्यूशन विथ लॅम्बडा having PMF probability of x is equal to small x and that is equal to e raised to minus lambda raised to x upon x factorial. त्याला मी इक्वेशन 1 म्हणालो. आता ह्या इक्वेशन 1 मध्ये मी समजा x इक्वल टू एक्स प्लस 1 पुट केलं म्हणजे सक्सेसिव्ह पुढची प्रोबॅबिलिटी मला काढायची असेल तर मी काय करणार ह्या PMFच्या फंक्शनमध्ये x इक्वल टू एक्स प्लस 1 पुट करणार. सो प्रोबॅबिलिटी दॅट x इज इक्वल टू एक्स प्लस 1 that is equal to probability of x plus 1 is equal to e raised to minus lambda raised to x plus 1 upon x plus 1 factorial. त्याला इक्वेशन 2 म्हणायचं. आता मग काय करणार मी इक्वेशन 2 ला इक्वेशन 1 ने समजा डिवाइड केलं तर डिवाइडेशन मी अशा पद्धतीने इथं लिहितोय बघा. probability of x plus 1 upon probability of x and that is equal to e raised to minus lambda raised to x plus 1 upon x factorial x plus 1 factorial divided by e raised to minus lambda raised to x upon x factorial. आता काय होतंय डिनॉमिनेटर जो आहे तो तुमचा रिव्हर्स होऊन मल्टिप्लाय होईल.
म्हणजे डिनॉमिनेटरचा जो डिनॉमिनेटर आहे तो न्यूमरेटर होईल आणि डिनॉमिनेटरचा न्यूमरेटर आहे तो डिनॉमिनेटर राहील आणि मल्टिप्लिकेशन होईल. म्हणजे ई रेस टू मायनस लॅमडा, लॅमडा रेस टू एक्स प्लस वन जो होता त्याला लॅमडा रेस टू एक्स इंटू लॅमडा असं केलं अपॉन एक्स प्लस वन फॅक्टोरियल इंटू एक्स फॅक्टोरियल अपॉन ई रेस टू मायनस लॅमडा अपॉन लॅमडा रेस टू एक्स असं होईल ते. मग त्यामध्ये ई रेस टू मायनस लॅमडा कॅन्सल होईल न्यूमरेटर डिनॉमिनेटरचा, त्यानंतर लॅमडा रेस टू एक्स न्यूमरेटर डिनॉमिनेटरचा कॅन्सल होईल आणि जो एक्स प्लस वन फॅक्टोरियल जो आहे तो काय होईल आपला एक्स फॅक्टोरियल एक्स प्लस वन इंटू एक्स फॅक्टोरियल असं स्प्लिट झाल्यामुळं न्यूमरेटरचा एक्स फॅक्टोरियल आणि डिनॉमिनेटरचा एक्स फॅक्टोरियल सुद्धा काय होईल कॅन्सल होईल आणि फक्त आपल्याला काय राहील लॅमडा अपॉन एक्स प्लस वन एवढं शिल्लक राहील. सो प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स प्लस वन अपॉन प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स इज इक्वल टू लॅमडा अपॉन एक्स प्लस वन एवढं शिल्लक राहील. दॅट इज द रिकरन्स रिलेशन काढण्यासाठी. त्यामुळे प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स प्लस वन इज इक्वल टू लॅमडा अपॉन एक्स प्लस वन इंटू पी ऑफ एक्स. दिस इज द रिकरन्स रिलेशन ऑफ पॉइसन डिस्ट्रीब्युशन. हे म्हणायचं रिकरन्स रिलेशन. म्हणजे याच्यावरून आपण प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स इक्वल टू झिरो आपल्याला माहीत असेल तर प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स इक्वल टू वन काढू शकतो. म्हणजे प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स इक्वल टू वन माहीत असेल तर प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स इक्वल टू टू काढू शकतो. अशा सक्सेसिव्ह प्रोबॅबिलिटीज आपण काढू शकतो. हे इथं बघा इन पर्टिक्युलर इफ एक्स इक्वल टू झिरो देन एक्स इक्वल टू झिरो असल्यानंतर आपल्या पी एम एफमध्ये पायसॉनच्या पी एम एफमध्ये एक्स इक्वल टू झिरो व्हॅल्यू पुट केली तर आपल्याला काय मिळते तर ई रेस टू मायनस लॅमडा लॅमडा रेस टू झिरो अपॉन झिरो फॅक्टोरियल दॅट इज ई रेस टू मायनस लॅमडा. सो टू फाइंड probability of 1, probability of 3 we can use a recurrence relation. Put x equal to 0 in recurrence relation. Recurrence relation मध्ये जर x equal to 0 पुट केलं तर recurrence relation आपलं काय आहे probability of x plus 1 is equal to lambda upon x plus 1 into probability of x असं हे आपलं recurrence relation आहे. त्यामध्ये x equal to 0 मी पुट केलं तर मला काय मिळतंय probability of 0 plus 1 that is lambda upon 0 plus 1 into probability of 0 that is probability of 1 is equal to lambda upon e raised to minus lambda कारण probability of 0 e raised to minus lambda आपण वरती काढलं. तसं सिमिलरली पुट x equal to 2 आता probability of 1 मिळाली आपल्याला तर आता पुट probability x equal to 1 in recurrence relation. recurrence relation मध्ये x equal to 1 पुट केलं तर काय होईल बघा probability of 1 plus 1 x ची व्हॅल्यू 1 पुट केली सो probability of 1 plus 1 that is equal to lambda upon 1 plus 1 into probability of 1. So probability of 2 is equal to lambda by 2 into probability of 1 and probability of 1 किती आहे lambda into e raised to minus lambda आहे. त्यामुळे ती जर आपण तिथं पुट केली probability of 2 is equal to lambda by 2 into lambda into e raised to minus lambda. So probability of 2 is equal to lambda square into e raised to minus lambda upon 2 अशा पद्धतीने ती probability आपल्याला मिळेल. and so on अशा पद्धतीने आपल्याला त्या probabilities काय होत जातील मिळत जातील. So this was the recurrence relation of Poisson distribution. आता इथं आपण एक न्यूमरिकल एक्झाम्पल बघूया त्याच्यावरून आपल्याला पॉइसन प्रोबॅबिलिटी इन जनरल कशा काढतात ते लक्षात येईल. तुम्हाला आयडिया येईल कशा पद्धतीने काढल्या जातात पॉइसन प्रोबॅबिलिटी किंवा कसं काय पॉइसन डिस्ट्रीब्युशन आपण तिथं वापरू शकतो. तर इथं काय दिलंय बघा एक्झाम्पल दिलंय द नंबर ऑफ मिस्टेक्स काउंटेड इन 100 टाइप्ड पेजेस of a typist revealed that he made 2.8 mistakes on an average per page. Per page त्याच्याकडे on an average 2.8 mistakes आहेत. ओके आणि number of mistakes counted on 100 typed pages त्या 100 पानं आहेत त्या पुस्तकामध्ये आणि त्या पुस्तकामधल्या काय केल्या काउंट केल्या सगळ्या नंबर ऑफ मिस्टेक्स आणि त्याच्यावरून एक लक्षात आलं की 2.8 मिस्टेक्स पर पेज अशा त्या मिस्टेक्स केलेल्या आहेत ऑन एन ॲव्हरेज. असं असताना मग वी हॅव टू फाइंड द प्रोबॅबिलिटी दॅट इन ए पेज टाइप्ड बाय हिम देर इज अ नो मिस्टेक. त्या टाईप केलेल्या पेजमध्ये एकही मिस्टेक नसण्याची प्रोबॅबिलिटी काय. सेकंड देर आर 2 or less मिस्टेक्स 2 किंवा 2 पेक्षा कमी मिस्टेक असण्याची प्रोबॅबिलिटी काय. सो दिस कॅन बी कॅल्क्युलेटेड ॲज फॉलोज. याचं सोल्युशन आता आपल्याला बघायचं आहे. वी हॅव टू फाइंड द प्रोबॅबिलिटी दॅट इन ए पेज टाइप्ड बाय हिम देर इज अ नो मिस्टेक आणि सेकंड देर आर 2 or less than 2 मिस्टेक्स. ह्या प्रोबॅबिलिटी काढायच्या आहेत आपल्याला. मग आता आपलं जे रँडम व्हेरिएबल आहे रँडम व्हेरिएबल एक्स आपण त्याला डिनोट करतोय दॅट रँडम व्हेरिएबल एक्स number of mistakes per page.
किंवा ॲव्हरेज नंबर ऑफ मिस्टेक्स पर पेज आपण त्याला म्हणणार आहोत, किंवा नंबर ऑफ मिस्टेक्स म्हणूया आपण त्याला, नंबर ऑफ मिस्टेक पर पेज. हे आपलं रॅन्डम व्हेरिएबल आहे. सिन्स नंबर ऑफ मिस्टेक्स इज अ रेअर इव्हेंट अँड सो दॅट फॉलोज द पायसॉन डिस्ट्रीब्युशन हे आपल्याला माहिती आहे. इथं आपल्याला ॲव्हरेज मिस्टेक्स पर पेज दिलेले आहेत. ॲव्हरेज मिस्टेक्स पर पेज म्हणजे मीन दिलेला आहे. थोडक्यात 100 पानावरच्या ज्या एकूण मिस्टेक्स आहेत त्याचा मीन दिलेला आहे. ॲव्हरेजली किती मिस्टेक्स आहेत, दॅट इज नथिंग बट दी लॅम्बडा दिलेला आहे आपल्याला, 2.8 दिलेला आहे. म्हणजे इथं काय तर एक्स फॉलोज अ पायसॉन डिस्ट्रीब्युशन विथ लॅम्बडा इज इक्वल टू 2.8 हे आपल्याला दिलेलं आपल्याकडे आहे. सो हिअर वी हॅव टू फाइंड द प्रोबॅबिलिटी दॅट देर इज अ नो मिस्टेक. देर इज नो मिस्टेक मीन्स एक्सनं तुमच्या किती व्हॅल्यू घेतली पाहिजे, एक्स म्हणजे नंबर ऑफ मिस्टेक्स आहे. सो देर इज अ नो मिस्टेक्स मीन्स एकही मिस्टेक नाही, म्हणजे एक्स इज इक्वल टू 0. एक्सनं 0 व्हॅल्यू घेण्याची प्रोबॅबिलिटी आपल्याला काढायची. आता एक्सनं 0 व्हॅल्यू घेण्याची जी प्रोबॅबिलिटी आहे ती आपण कशी काढणार, तर पायसॉनचं PMF वापरणार आपण, प्रोबॅबिलिटी मास फंक्शन आहे त्याच्यावरून ती प्रोबॅबिलिटी काढणार. सो प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स इक्वल टू 0 बाय युझिंग पायसॉन PMF e रेस टू मायनस लॅम्बडा रेस टू एक्स अपॉन एक्स फॅक्टोरियल असा आहे. तो इथं लॅम्बडा तुमचा 2.8 आहे आणि आपल्याला एक्सची व्हॅल्यू 0 पुट करायची. त्यामुळे ई रेस टू मायनस लॅम्बडा म्हणजे काय, ई रेस टू मायनस 2.8 लॅम्बडा रेस टू एक्स म्हणजे 2.8 रेस टू एक्स इज 0. सो 2.8 रेस टू 0 अँड अपॉन एक्स फॅक्टोरियल म्हणजे काय तर 0 फॅक्टोरियल. सो 0 फॅक्टोरियल ऑलवेज इक्वल टू 1. 2.8 रेस टू 0 मीन्स ऑलवेज इक्वल टू 1. So probability of x equal to 0 is equal to e raised to minus 2.8. हे असं फक्त ईच्या स्वरूपात ठेवलं तरी चालते. सो इट इज नॉट कंपल्सरी टू सॉल्व इट फर्दर. सो प्रोबॅबिलिटी ऑफ x इक्वल टू 0 इज e raised to minus 2.8. Now we have to find the probability that देर आर 2 or less मिस्टेक्स. 2 किंवा 2 पेक्षा कमी मिस्टेक्स असण्याची प्रोबॅबिलिटी. आता 2 किंवा 2 पेक्षा कमी मिस्टेक म्हणजे एक्स इज लेस दॅन इक्वल टू 2 बिकॉज एक्स इज नंबर ऑफ मिस्टेक्स. नंबर ऑफ मिस्टेक्स शुड बी लेस दॅन इक्वल टू 2 त्याची प्रोबॅबिलिटी काढायची आहे. सो प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स इज लेस दॅन इक्वल टू 2 ची प्रोबॅबिलिटी आपल्याला काढायची आहे. एक्स इज लेस दॅन इक्वल टू 2 मीन्स प्रोबॅबिलिटी इज इक्वल, एक्स हा 2 आणि 2 पेक्षा लहान म्हणजे एक्स इक्वल टू 2 एक असेल, एक्स इक्वल टू 1 एक असेल आणि एक्स इक्वल टू 0 एक असेल. सो प्रोबॅबिलिटी दॅट एक्स इक्वल टू लेस दॅन इक्वल टू 2 इज इक्वल टू प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स इक्वल टू 0 प्लस प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स इक्वल टू 2 प्लस प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स इक्वल टू 1 प्लस प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स इक्वल टू 2. अशा ह्या 3 प्रोबॅबिलिटींची बेरीज म्हणजे प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स इज लेस दॅन इक्वल टू 2 आहे. मग आता मी काय करणार तर ह्या प्रोबॅबिलिटी काढत असताना प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स इक्वल टू 0 जिथं आहे तिथं एक्सची व्हॅल्यू 0 आणि लॅम्बडा तर आपल्याला माहिती आहे ती व्हॅल्यू पुट करणार तिथं, प्लस प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स इक्वल टू 1 काढत असताना एक्सची व्हॅल्यू 1 पुट करणार, लॅम्बडा तसाच कॉन्स्टंट राहील, प्लस प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स इक्वल टू 2 काढत असताना एक्सची व्हॅल्यू 2 पुट करणार, लॅम्बडा परत तसाच तिथं कॉन्स्टंट. त्यामुळं काय होईल बघा, प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स इक्वल टू 1 काय आहे, ई रेस टू मायनस 2.8 into 2.8 raised to 0 upon 0 factorial plus e raised to minus 2.8 into 2.8 raised to 1 upon 1 factorial plus e raised to minus 2.8 into 2.8 square upon 2 factorial, that is equal to e raised to minus 2.8 मी कॉमन काढला तो e raised to minus 2.8 into bracket 1 plus 2.8 plus 2.8 into 2.8 upon 2, that is e raised to minus 2.8 into bracket 1 plus 2.8 plus 1.4 into 2.8. कारण 2 फॅक्टोरियल म्हणजे 2 आहे आणि त्या 2 न जर एका 2.8 ला डिवाइड झालं तर 1.4 राहणार आहे, त्यामुळं त्या पद्धतीने राहील. मग त्यांचं मल्टिप्लिकेशन घेतलं फायनल व्हॅल्यू आपल्या e raised to minus 2.8 into bracket 1 plus 2.8 plus 3.92. त्या सगळ्यांची बेरीज घेतली तर प्रोबॅबिलिटी दॅट एक्स इज लेस दॅन इक्वल टू 2 इज इक्वल टू 7.72 e raised to मायनस 2.8. अशा पद्धतीनं मला काय मिळेल ती व्हॅल्यू, त्याचा फायनल व्हॅल्यू मला मिळणार आहे. प्रोबॅबिलिटी दॅट एक्स लेस दॅन इक्वल टू 2 म्हणजे देर आर 2 or लेस मिस्टेक्स, त्याची प्रोबॅबिलिटी 7.72 इंटू ई रेस टू मायनस 2.8 अशा पद्धतीनं ती मिळणार आहे. ओके, सो इन दिस वे वी कॅन सॉल्व
some numerical problems related with the Poisson distribution. Poisson distribution शी रिलेटेड न्यूमरिकल प्रॉब्लेम अशा पद्धतीने तुम्ही सॉल्व्ह करू शकता. तिथं तुम्हाला n किती दिला आहे आणि ॲव्हरेज नंबर ऑफ मिस्टेक्स किंवा ॲव्हरेज नंबर दिला आहे का, दिला नसेल, फक्त टोटल काउंट दिला असेल सगळ्या ट्रायलचा, तर तुम्ही तिथं ॲव्हरेज काढू शकता आणि मग तो लॅम्बडा म्हणून तिथं वापरू शकता. अशा पद्धतीनं आपण हे Poisson डिस्ट्रीब्युशन चे एक्झाम्पल सॉल्व्ह करू शकतो. सो टुडे वी हॅव सीन the concept of Poisson distribution, also the mean variance of Poisson distribution, PG of Poisson distribution, additive property of Poisson distribution, then recurrence relation of Poisson distribution. So today we have taken all the knowledge about Poisson distribution. So for today's lecture we are going to stop here. Thank you.